मराठी आणि कोंकणी मुळाव्या शाळांक अनुदान इंग्लीश शाळांक दिवचें ना म्हूण बीजेपीन वेंचणुके पयलीं आस्वासन दिल्लें. मात वेंचणुके उपरांत बीजेपीन यू टर्न घेतलो म्हूण भारतीय भाषा सुरक्षा मंचान सरकाराचेर फोग काडलो. मडगांवां मंचाची सभा जाली. दिल्लें उतर पाळ्ळें ना जाल्यार बीजेपीक बुद्ध शिकोवंक शिटकावणी उदय भेंब्रेन दिल्या. भारतीय भाषा सुरक्षा मंचाचे बैठकीक येऊन भाजपाच्या 3 वरिष्ठ पुढाऱ्यांनी आणि मगोच्या एका पुढाऱ्यान उतर दिले की आम्ही जर सत्तेर पावले आम्ही दिगंबर कामत सरकाराचे निर्णय रद्द करतले, तुम्ही आमकां पाठिंबो दिवचो. प्रभुकुल रीती सदाचे लियाई प्राण जाई पर वचन न जाई. रामाचे नाव घेवपाची नैतिक अधिकार आसा तुमकां? वचन पाळा. आमचो एकच आग्रह आजूय बी वचन पाळ. आणि हे वचन जर पाळ्ळें ना जाल्यार फुडल्या इलेक्शनाक कितेंय जावं येता. मुळावे शिक्षण भारतीय भाशांनीच आसचें. सरकारान इंग्लीश शाळांचें अनुदान बंद करचें म्हूण अरविंद भाटीकार उलयलो. अनुदाना आड आमी झगडटात, इंग्लिशीच्या आड झगडनात. एके वटेन भारतीय भाषा सुरक्षा मंचाची शिटकावणी, दुसरे वटेन फोर्साक आमदार मंत्र्यांनी दिल्लें उतर. मायनॉरिटीचे मंत्री आमदार सध्या अडकल्यात. ह्या अधिवेशनात माध्यम अनुदान बिलाचें सरकार कितें करता ताचेर मंचाच्या अनुदानाचो परिणाम कळटलो. सध्या तरी विधेयक अर्थसंकल्पीय अधिवेशनात गेल्ल्यात जमा. प्रुडंटा खातीर सावयो डायस. कोंकणी बरोबर मराठीकय राजभाशेचो दर्जो जाय म्हूण मराठी राजभाशावाल्यांनी नेट लायला. 2017 पयलीं सरकारान मराठीक राजभाशेचें विधेयक पास करून घेवचें म्हूण मराठीवाले मागतात. पणजे आझाद मैदानार आयतारा मेळावो जालो. मराठी आनी कोंकणी एकठांय आयल्यार इंग्लिशीक भायर मारूंक खंय वेळ लागचो ना. महामेळाव्याक हजारभर लोक आशिल्लो. आणि त्यांना कदाचित वाटत असेल की हे विधेयक आम्ही राजकीय स्वार्थासाठी आम्ही विधानसभेत आणलं असं वाटत असेल तर तुम्ही मराठी राजभाषा करा, आम्ही राजकीय संन्यास घेऊ. माझ्या डिचोलीच्या मराठी प्रेमींना मी शब्द दिला होता की या विधानसभेत मी हे विधेयक आणीन म्हणून. त्या शब्दाप्रमाणे मी विधेयक आणलं. माझे 2 मराठी भाषेचा एकदम जवळचे मित्र रोहन खवटे आणि विजय सरदेसाई, मी त्यांची सुद्धा तमा बाळगली नाही. म्हणजे बघा, म्हणजे मला राजकीय स्वार्थ नाही. त्या लोकांना सरकार आल्यानंतर चांगली पदं मिळाली, चांगला पगार मिळाला, चांगल्या गाड्या मिळाल्या. भारतीय भाषा सुरक्षा मंच विसरले आणि आज भारतीय भाषा सुरक्षा मंचवाले मंचावर बसतात. त्यांना कोंकणीबद्दल प्रेम नाही, प्रेम आहे, मराठीबद्दल अजिबात प्रेम नाही. हे त्यांच्या वागण्यावरून दिसतं. ठीक, आम्ही अशी भूमिका घेतलेली आहे की मराठी आणि कोकणी या दोन्हीही आमच्याच भाषा आहेत. कारण कोकणी आणि मराठी स्वातंत्र्यापूर्वी एकच होती, वेगळेपणा नव्हताच. कोकणी म्हणजेच मराठी आणि मराठी म्हणजेच कोकणी. मुक्तीनंतर मग काही राजकारणामुळे कोकणी आमच्यापासून अलग झाली असेल, परंतु ती याच प्रदेशाची भाषा आहे. तेव्हा कोकणी आणि मराठी या दोन्ही भाषा आमच्याच आहेत, त्या आम्हाला हव्या आहेत. कोकणीवर आणि मराठीवर आमचं सारखंच प्रेम आहे. आम्ही कोकणी सोडणार नाही आणि मराठीचाही त्याग करणार नाही. राज्यभाषा पाहिजे, पण ते कसे होणार? गेल्या वेळी भाजप लागलं आम्हाला तुम्ही मेजॉरिटी द्या, आम्ही तुमचं राज्यभाषा करतो. त्यांनी फसवलंय. प्रत्येकाने आता गोमंतकाने पेटून उठलं पाहिजे. येणारी निवडणूक ही फार मोठी महत्वाची आहे. हे सरकार मुळगांवच्या सरकारी प्राथमिक शाळेत भुरग्यांक लोणच्याक मारल्यात. एका वर्गात पड्डे आनी आरमारी घालून 4 वर्ग करून भुरग्यांक शिकयतात. पालकांनी सरकारी खात्याचे हुमरे झरोवन जाले, कोणाचेच दोळे उगडनात. सरकार एके वटेन शिक्षणाचे इन्फ्रास्ट्रक्चराच्यो बडायो मारता, मात मुळगांवचे शाळेची परिस्थिती पळोवपाची ना. शिक्षक आनी भुरग्यांचे हाल पळोवंक जायना म्हूण पालक बोवाळ मारतात. वर्गान कशें केलां आमी इल्ले जागा करून तांकां पार्टिशनां करून आमी क्लासी बसयल्या आनी भुरग्यांक इतके त्रास जाता की तांकां हे सायडीचे शिकयता तेका आयकूंक येता, ते सायडीचे तेका आयकूंक येता. पूण हे परिस्थिती आमी डिपार्टमेंटान गेले, बिचोले गेले, पणजी गेले, परवरी पर्यंत येता. आमी 4-5 वर्सां भोंवता, पूण आजून पर्यंत एकाय खंयच्या साठी न्ही
म्हटल्या डिपार्टमेंटांतल्यान आमची चौकशी अजून करिना. आमची भुरगीं खूब अशी बसतात ती सगळे पड्डे बिड्डे लावन बसल्या, एक क्लासी 4 क्लासी करून बसल्या. अशी आमची भुरग्यांची हालत जाता. शिक्षणाच्या मळाचेर इतली उदरगत जाल्ली आसा आनी ती पळयल्यार आमची हे आमकां झिरो हांगा डेव्हलपमेंट आसा आनी हांगा कसलेच सोयी ना. आनी हे जो स्टाफ जो आसा आतां तुमी पळयलो आसतलो, स्टाफ जे टिचींग स्टाफ जो आसा तेंची जर परिस्थिती पळयत जाल्यार ते स्टाफ सगळे भायर बसल्यात, वरांड्यान बसल्यात. एका भितरल्या रुमान 4 क्लासी चलता आनी मदीं पड्डे लायल्ले आसात, मदीं कबाटां आसात. हे पळयल्यार खूब दुर्दैवी गजाल आसा. हे पळोवन तरी शिक्षण खात्याक जाग येवची. घेऊ एक विराम.